तुम्हाला आई वांग्याचं भरीत दाखवणार आहे, जी आमच्याकडे पद्धत आहे संक्रांतीच्या दिवशी करतात. तर आज असणार आहे आईच्या हातची रेसिपी. आणि इकडे घेतले दोन वांगी जे आम्ही भाजून घेतलेत गॅसवर आधी. आणि आता या वांगे साफ आहेत की आतमध्ये ते पाहून घेणार आहोत. आणि वांग्याला छान असं गाळावर भाजून घेतलंय. आणि हे बघा स्वच्छ आहेत वांगी. आता याचे असे असं करून घेऊया याला. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य पाहिजे? पात, मेथीची भाजी, वटाण्याचे दाणे थोडेसे, एक टोमॅटो, लसूण जिरं ठेचून घेतलं, शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर भुरका घेतला. हा, शेंगदाण्याचं जे कूट आहे ते जाडसर कुटून घेतलंय. आणि हिंग कढईमध्ये तेल टाकून इथं मोहरी टाकून घेतली आहे मी. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, दाण्याचं कूट. हे शेंगदाणे जे आहेत ते कच्चे आहेत नाही, शेंगदाणे जे आहेत ते कच्चे आहेत. टोमॅटो, त्यानंतर हिरव्या भाजीपाले ज्या आहेत त्या चिरून घेतले, त्या सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि हे धुवून घेतलंय स्वच्छ, चिरून घेतलंय. आणि आता याला परतून घेऊया. आमच्याकडे खूप असा पाऊस आहे तर आणि थंडी पण आहे. आता टाकलंय लाल तिखट हळद, याला सुद्धा मिक्स करून घेतलंय. आई आपल्याकडे काय पद्धत आहे, म्हणजे खिचडी का करतात, वांग्याचं भरीत का करतात, कुठं कुठं वालाच्या शेंगांची भाजी करतात भोगी म्हणून, ते आदल्या दिवशी असते. पण आपल्याकडची पद्धत थोडीशी सांग. इकडे आधी वांग्याचं भरीत करतात, भाकरी करतात आणि खिचडी करतात मुगाच्या डाळीची. आणि मग सकाळी सुवासी म्हणजे गाईची पूजा करून त्याचं गाईला नैवेद्य देतात आणि मग ते सकाळी हे खातात खिचडी वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत तर आईचा आहे उपवास. हा, आणि काल सुद्धा आईचा उपवास होता, एकादशी होती आईला. तर आता वांग्याचं भरीत, खिचडी आणि भाकरी असा आमचा बेत असणार आहे. भाकरी अजून आमच्या बनवायच्या बाकी आहेत. तर भाकरी कशाच्या करायच्या आज आपल्याला, ज्वारीच्या की बाजरीच्या? कोणी बाजरीच्या करतात, कोणी ज्वारीच्या. हा, कोणी बाजरीच्या करतात, कोणी ज्वारीच्या करतात. तर चला परत भेटूया. इथे टाकून घेतलंय चवीनुसार मी, आणि त्याला सुद्धा परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे वांगी भाजून घेतली होती ती टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. त्याला सुद्धा परतून घ्यायचं, थोडीशी वाफवू द्यायची आणि नंतर खाली घेऊन. आज मुगाच्या डाळीची खिचडी बनवतात तर आमची खिचडी सुद्धा तयार आहे. आणि खिचडी जी आहे थोडी गाळ शिजू दिली, कारण माझ्या स्वराला पाहिजे म्हणून, नाहीतर मोकळी मोकळी सुद्धा करू शकतो. आणि आईंना छान असं वांग्याचं भरीत तयार केलेलं आहे. इथं चालू आहे तुळशीला वाण देणं. सर्वात आधी तुळशीला वाण दिलं जातं आमच्याकडे आणि नंतर एकमेकींना. या दोघींचं झाल्याच्या नंतर मी सुद्धा तुळशीला वाण दिलं आणि तुळशीची पूजा करून घेतली. आजच्या दिवशी 5 जणींना तरी वाण दिल्या जातं, नाहीतर हळदी कुंकवाच्या दिवशी आपण जेव्हा हळदी कुंकू ठेवतो तेव्हा खूप सगळ्या बायका बोलवून त्यांना वाण दिलं जातं. पण असं म्हणतात संक्रांतीच्या दिवशी 5 जणींना तरी दिलंच पाहिजे. तर आमच्या घरामध्येच आम्ही असं दोघी तिघी मिळून होऊन जातं.
आणि दोन घरी परत गेली होती मी वाण द्यायला. आता ह्या दोघी जण एकमेकींना वाण देत आहेत आणि उखाने विचारत आहेत. छान मजा आली संक्रांतीच्या दिवशी माझ्या घरी. काम भरपूर असतात शनिवारच्या दिवशी, पण उत्साही तेवढाच असतो. बाबा दोन मिनिटं बंद करा ते कॉपी रायटिंग. वाण द्यायच्या वेळेस आमच्याकडे असं म्हटलं जाते, आई काय म्हटलं जाते, देते कोणाची, हा देते कोणाची राणी तर रघुनाथ रावांची राणी म्हणजेच आई, आणि देते कोणाची राणी तर राजेश रावांची राणी म्हणजेच मी, अशी पद्धत आहे. आणि पुरण हे बघ छान पेढ्यासारखं झालंय. इथं मी पुरणपोळीसाठी जो आहे तो वेगळा कणकीचा गोळा म्हणून घेतलाय हे बघा. तर याच्यामध्ये एक वाटी घेतलंय मी, एक छोटी वाटी घेतलंय मैदा आणि एक छोटी वाटी घेतलंय गव्हाचं पीठ. आता याला मी थोडस चुरून घेणार आहे आणि याला 15-20 मिनिटं झाले मळून घेऊन. तर आता आपण पाणी घेऊन थोडस याला छान असं मऊ करून घेऊया. तसा हा गोळा मऊच आहे पण आपल्याला परत एकदा याला मऊ करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी पुरणपोळी करायला घेतली आणि पुरणपोळी झाल्याच्या नंतर कटाची आमटी केली. तर कटाच्या आमटीचा व्हिडिओ जो आहे तो मी सेपरेट बनवला आहे, तो सुद्धा अपलोड करीन, तो तुम्ही पाहालच. आणि तळण जे आहे ना ते आईंनी काढलं. तर आई बाबा इथं बाबाच्या ऑफिसमध्ये काम होते तर आले होते, तर मलासुद्धा खूप मदत झाली आई आल्यामुळे. माझे सासू सासरे जे आहेत ते गावाला असतात, बाबा रिटायर्ड झाल्यामुळे ते घरी गेले दादांच्याकडे. आमची शेतीसुद्धा आहे गावी. आईच्या हातचे गरम गरम भजे. इथं माझी कटाची आमटीसुद्धा तयार आहे ही बघा. आणि आता आपण जाणार आहोत हळदी कुंकवासाठी बाहेर. आपण आलेलो आहोत हळदी कुंकवासाठी आणि ही आहे माझी मैत्रीण. खरं तर हिला मैत्रीण पण म्हणू नका कारण माझ्या माहेरातली आहे, तर आम्ही बहिणी बहिणी सुद्धा आहोत. आणि सोबतच काकूंच्याकडे आलोय आम्ही हळदी कुंकवाला. हळदी कुंकू न म्हणता ते आज हे बाळाच्या त्या वाट्या घेतात ना, पहिली संक्रांत आहे बाळाची. नाव काय विरेन. हा विरेनची पहिली संक्रांत आहे. तर त्या दुधाच्या वाट्या देतात ना, तर दुधाच्या वाट्या घ्यायच्यासाठी आम्ही आलेलो आहोत. वर्षात आई आणि आहेत काकू, त्यांच्याकडे आलेलो आहो मी. आणि ती आहे मुलाची आई आणि तो आहे छोटासा बेबी आमचा. हाय कोण, हाय. तर आम्ही आहोत एकाच माहेरातल्या, एकाच माहेर आमचा एका साईडलाच आहे. चला आता परत भेटूया. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. सोराच्या मैत्रिणी आल्या तीळ गुळ घेऊन. हाय. तुझं नाव काय, नाव सांग आपलं आपलं. सायली. माझं नाव सायली. आणि तुझं? माझं सानवी. सानवी. तर हिचं नाव आहे सानवी आणि हिचं आहे सायली. आल्या तिळगुळ घेऊन, पण स्वरात झोपलेला आहे. आणि चला तर तिळगुळ घेऊया आता यांच्याकडचं. हे बघ तिळगुळ घेऊन आलंय, दाखवा तुमचं तिळगुळ. मस्त असा मेकअप करून आलाय दोघी जणी. छान दिसताय, छान दिसता ग. मेरे को तिल गुड तो किसी ने दिया नहीं. स्वीट स्वीट संक्रांति. आप लगा तो देखना.